हेलो एवरीवन, इन प्रीवियस क्लास वी हैड डिस्कस अबाउट द लेबलिंग, जनरल लेबलिंग रिक्वायरमेंट्स ऑफ द ड्रग्स. इन दैट नेम ऑफ द ड्रग, नेम ऑफ द मैन्युफैक्चरर, बैच नंबर, नेट कंटेंट. देन वी हैड सीन द स्पेशल लेबलिंग कंडीशंस फॉर शेड्यूल एच ड्रग्स, शेड्यूल जी ड्रग्स, शेड्यूल सी ड्रग्स, शेड्यूल एक्स ड्रग्स एंड requirements for the labeling requirements for ophthalmic preparations. This is very important, that is schedule H, X, schedule C and ophthalmic labeling requirements for the ophthalmic preparations. They are very important from the exam point of view. Next we will see the remaining classes and the labeling of the cosmetics. So first we will see labeling provisions of vaccines. Vaccines means what? All the parenteral preparations, means जी काही सर्व इंजेक्शन्स असतात त्याच्यासाठी लेबलिंग रिक्वायरमेंट्स काय आहेत हे आपल्याला आता बघायचे आहेत. सो इन दॅट फर्स्ट लेबल ऑन द कंटेनर शॅल डिस्प्ले, फर्स्ट वन इज दॅट नेम ऑफ द वॅक्सिन, त्या इंजेक्शनचं नाव, प्रॉपर नेम काही असेल, ब्रँड नेम. देन बॅच नंबर ऑर लॉट नंबर. Then total number of doses in container or contents in milliliters. Now see in this image, that is the total number of doses. Here 10 doses of 0.5 ml, means that vial ji kahi aste injection ji, multiple dose vial. Okay, that vial its capacity kahi aste te vial ji 0.5 ml and 10 doses. Then he see here name of the vaccines, batch number, and that is the total number of doses in the container or its contents in ml or liters or milliliters. Then its potency. What is the meaning of potency? Potency is an expression of activity of drug in terms of concentration or amount needed to produce a defined effect. Is the potency. Potency means काय तर it's an activity of the drug. In terms of what? In terms of its concentration or in terms of amount. That is in terms of the gram. In terms of if it's liquid preparation, then it is in terms of the ml that is needed to produce defined effect. Then its expiry date. So these are general requirements of the drug for drugs also, that is for tablets and capsules also. That we had also studied in the previous lecture, that was the very important lecture. If you not seen that lecture, then please, it's my kind request to all students, see that lecture. This was the very important lecture and the basics about the labeling requirements of the drug. So first see that very carefully. ते जे lecture आहे पहिलं लेबलिंगचं जे lecture आहे ते सगळ्यांनी अतिशय काळजीपूर्वक बघा. ते lecture जर बघितलं तरच तुम्हाला हे पुढचे जे लेबलिंग रिक्वायरमेंट्स आहेत ह्या समजतील. And expiry date. So it is on the label of the container and on the label amongst that information, it should have its proper name, then its contents in milliliters or doses, that is 10 doses of 0.5 ml, like that. Then its batch number, then name and address of the manufacturer, who manufacturer will be there, then manufacturing license number, date of manufacture and date of expiry. Manufacturing ची date जी काही असेल ज्या तारखेला बनवलं आहे ते and date of expiry, expiry date त्याची जी काही असेल ती. And storage conditions. You see these are the sensitive preparations, means सगळे जे vaccines असतात त्याला टेम्परेचर, यू शुड नॉट फ्रीज दॅट. फ्रीज म्हणजे काय तर फ्रीजरला ठेवायचं नसतं, प्रॉपर टेम्परेचरमध्ये त्याचं स्टोरेज आहे हे करावं लागतं. इफ यू सीन दॅट अँटी डायबेटिक प्रिपरेशन्स, मीन्स इन्सुलिनची जी काही सगळी इंजेक्शन्स आहेत ती, सो कंपल्सरी यू मस्ट केप इन द रेफ्रिजरेटर. रेफ्रिजरेटर इन मीन्स यू शूड स्टोअर इन द कूल प्लेस. अँड अमाउंग दॅट टेक केअर दॅट यू शूड नॉट फ्रीज इट. म्हणजे काय तर फ्रीजिंगला, फ्रीजमध्ये ही प्रिपरेशन्स आहेत ही ठेवायचे नसतात. वॉट विल हॅपन? देअर विल बी द फॉर्मेशन ऑफ क्रिस्टलायझेशन. सो कंपल्सरी यू शूड फ्रीज इट, डू नॉट फ्रीज इट.
डू नॉट फ्रीज मीन्स त्याच्यावरती लिहिलेलं असतं कीप इन द रेफ्रिजरेटर ॲट अ टेम्परेचर दॅट इज 8 degrees centigrade to 12 degrees centigrade लिहिलेलं असतं, बट डू नॉट फ्रीज असं ब्लॅक लेटर्समध्ये ह्याच्यावरती जे इंजेक्शन्स असतात मीन्स इन्सुलिनची जे काही इंजेक्शन्स असतात त्याच्यावरती लिहिलेलं असतं. सो इथे तुम्ही बघू शकता स्टोअर अँड ट्रान्सपोर्ट फ्रोझन ॲट 25 degrees centigrade to 50 degrees centigrade, बट सी यू डू नॉट फ्रीज इट, यू शुड नॉट मीन्स ते इंजेक्शन आहे ते फ्रीजला तुम्ही ठेवायचं नसतं. दिस इज द लेबलिंग ऑफ वॅक्सिन्स, लेबलिंग प्रोव्हिजन्स ऑफ वॅक्सिन्स. वॅक्सिन्स म्हणजे काय? पॅरेंटल प्रिपरेशन्स, जी काही इंजेक्शन्स आहेत त्यांच्यासाठी ह्या लेबलिंगच्या प्रोव्हिजन्स आहेत. सो दॅट विच पॅरामीटर्स, फर्स्ट इज नेम, देन इट्स बॅच नंबर, देन टोटल नंबर ऑफ डोजेस दॅट इज 10 doses, देन इट्स पोटन्सी अँड एक्सपायरी डेट, अँड अलॉंग विथ दॅट विच दॅट पॅरामीटर्स आर देअर, प्रॉपर नेम, कंटेंट्स इन मिलीलिटर्स ऑर डोजेस, देन इट्स बॅच नंबर, देन नेम अँड ॲड्रेस ऑफ दॅट मॅन्युफॅक्चरर, मॅन्युफॅक्चरिंग लायसन नंबर, दॅट डेट ऑफ मॅन्युफॅक्चरर अँड डेट ऑफ एक्सपायरी, एक्सपायरी डेट त्याची, मॅन्युफॅक्चरिंगची डेट, मीन्स सेम ॲज पर द जनरल रिक्वायरमेंट ज्या काही असतात लेबलिंगच्या. अलॉंग विथ दॅट यू शुड कीप इन द माइंड दॅट इज द कंटेंट्स इन मिलीलिटर्स ऑर डोजेस, अँड स्टोरेज कंडिशन्स दॅट इट विच टेम्परेचर यू शुड स्टोअर इट. This is labeling of the vaccines. Then next see packs, the pack sizes of the drugs. So if you remember schedule P, that schedule P1, means there are some pack sizes of drugs sathi tyachyamade criteria dilele ahet, but see he ajun criteria ahet the which is not given, means pack size of drugs which is not given in the schedule P, that say that some means specified that otherwise, unless other than schedule P1, that some criterias are there. So first for C, pack sizes for tablets and capsules. Tablets and capsules sati packing requirement ka haste. See, this is very important question, and see if in the future if you go in the industry, pharmaceutical industry, then this question may ask to you in your interview, that is pack sizes of drugs. For tablets and capsules, pack size should be less than 10, means सी पॅक साईज शुल त्याची जी पॅकिंगची साईज आहे जनरली असतं का, हाफ टॅबलेट असते का कुठल्याही ह्याच्यामध्ये? नसते, नसतेच, नाहीच, म्हणजे ते क्रायटेरियाच नाही आहेत. पूर्ण टॅबलेट असते असं कधी नसतं की ह्याच्यामध्ये हे जे काही स्ट्रीप आहे ह्याच्यामध्ये काय आहे, फक्त हाफ टॅबलेट आहे, असं कधी होतच नाही. सो पॅक सायजेस फॉर टॅबलेट्स अँड कॅप्सूल्स शॅल बी इज लेस दॅन 10. सच पॅकिंग शॅल बी मेड बाय इंटिग्रल नंबर. देन फॉर नंबर्स अबव 10, द पॅक सायजेस ऑफ टॅबलेट्स अँड कॅप्सूल्स शॅल बी कंटेन मल्टिपल्स ऑफ 5. जनरली पॅकिंगचं जे रिक्वायरमेंट आहे ही 10 आहे, बट सी इफ द पॅक साईज इज मोर दॅन 10, मीन्स देर आर सम टॅबलेट्स ऑल्सो, देन देर आर सम कॅप्सूल्स ऑल्सो वेअर त्यांची पॅकिंग साईज काय आहे 15 असते, मीन्स 15 टॅबलेटची किंवा 15 कॅप्सूलची काय येते तर एक स्ट्रीप येते, बट ते पॅकिंग जे असताना मीन्स 10 जेव्हा वरती असेल तर 12 पॅकिंग जनरली केलं जात नाही. देन सी एक्सेप्ट इकोस्प्रिन 75 USP जी टॅबलेट आहे, देअर पॅकिंग साईज इज 14 टॅबलेट्स, देर आर 14, दॅट इज द 1/4 टॅबलेट्स इन अ 1 स्ट्रीप दॅट. बट सी मोस्टली दॅट इन द मल्टिपल्स ऑफ 5, दॅट जो क्रायटेरिया आहे, मीन्स 15 असली पाहिजे किंवा 20 असल्या पाहिजेत, मोस्टली 15 ऑर 20 त्याच्यामध्येच जे त्याची स्ट्रीप जी काही आहे ती असते. देन पॅक सायजेस फॉर लिक्विड ओरल प्रिपरेशन्स शॅल बी 30 ml. पेडियाट्रिक फॉर लिक्विड ओरल प्रिपरेशनसाठी जनरली पॅक सायजेसचा क्रायटेरिया काय आहे? 30 ml ऑर 60 ml, 100 ml, 200 ml अँड 450 ml. सो इन दॅट सी 450 ml जनरली आयुर्वेदिक प्रिपरेशन्स आर देअर, मीन्स अशोकारिष्ट किंवा दशमुलारिष्ट अशी जी काही आयुर्वेदिक फॉर्म्युलेशन्स आहेत ते मोस्टली दे आर कम्स इन द 450 ml. देन फॉर पेडियाट्रिक ओरल ड्रॉप्स, पेडियाट्रिक प्रिपरेशन्स मीन्स लहान मुलं जी असतात त्यांची जी काही ओरल त्यांचे जे काही ड्रॉप्स असतील, पेडियाट्रिक मीन्स लहान मुलं, इन्फंट चाइल्ड, सो
त्यांचे ओरल ड्रॉप्स असतील, मीन्स पॅरासिटामॉल ओरल ड्रॉप असेल, दॅट इज त्यांना ते ड्रॉपरने दिलं जातं. त्याच्यामध्ये काय तो अलॉंग विथ दॅट कंटेनर, त्या फॉर्म्युलेशनसोबत अजून काय येतो त्याच्यासोबत ड्रॉपर येतो, आणि त्या ड्रॉपरने ते काही फॉर्म्युलेशन आहे, सिरप असेल, सस्पेन्शन असेल, ते दिलं जातं. सो फॉर पेडियाट्रिक ओरल ड्रॉप्स इट शुड बी 5 ml, 10 ml ऑर 15 ml. देन फॉर आय ड्रॉप, इयर ड्रॉप, नझल ड्रॉप, सगळे जे आय ड्रॉप्स येतात किंवा इयर ड्रॉप येतात, नझल ड्रॉप्स येतात, तुम्ही जनरली बघितलं असेल त्यांची साईज, त्यांना मॅक्झिमम 10 ml असते. जनरली 10 ml वरती कोणताही आय ड्रॉप किंवा नझल ड्रॉप किंवा इयर ड्रॉप असणार नाही. फॉर पेडियाट्रिक ओरल ड्रॉप्स 5 ml, 10 ml, 15 ml. अँड फॉर आय ड्रॉप, इयर ड्रॉप और नझल ड्रॉप काय असते साईज, तर 3 ml, 5 ml और 10 ml. देन फॉर आय ऑइंटमेंट शॅल बी 3 ग्रॅम और 5 ग्रॅम और 10 ग्रॅम. आय ऑइंटमेंट जे काही आहे, जे ऑइंटमेंट जनरली कॅपॅसिटी त्याचं जे काही ट्यूब येते ती, सो ती जनरली 3 ग्रॅमचं असतं, 5 ग्रॅमचं असतं और 10 ग्रॅमचं असतं. दिस इज पॅक साईजेस ऑफ द ड्रग. पहिलं आपण काय बघितलं, लेबलिंग ऑफ द वॅक्सिन्स, वॅक्सिन्स लेबलिंगसाठी काय काय रिक्वायरमेंट्स आहेत त्या आपण बघितल्या. सो इन दॅट प्रॉपर नेम ऑफ द ड्रग, देन इट्स डोसेस इन द मिलीलिटर्स और ml, देन बॅच नंबर, देन द टोटल नंबर ऑफ डोसेस इन द कंटेनर्स, दॅट इज इन मिलीलिटर्स, लिटर्स, देन इट्स पोटन्सी. पोटन्सी मीन्स अमाऊंट ऑफ द ड्रग इन द ऑर इट्स मीन्स टोटल क्वांटिटी ऑफ द ड्रग एक्सप्रेस इन द टर्म्स ऑफ द अमाऊंट ऑर कॉन्सन्ट्रेशन अँड एक्सपायरी डेट. देन वी हॅड सीन अलॉंग विथ दॅट अनदर लेबलिंग रिक्वायरमेंट्स आर proper name, then that contents in the milliliters or doses, then we had seen its batch number, then manufacturing numbers. These are the general requirements for kontyahi labeling requirements at whether it is a drug or whether it is a cosmetic. This batch number, then name and address of the manufacturer, manufacturing license number, then date of manufacturing and the date of expiry, and these are the general parameters for both, that is the drug and cosmetics, and along with that storage conditions. देन वी हॅड सीन द पॅक सायजेस ऑफ ड्रग. आपण काय बघितलं, पॅक सायजेस ड्रगसाठी मीन्स टॅबलेट आणि कॅप्सूल्ससाठी काय आहे, इट शुड बी लेस दॅन, शॅल बी लेस दॅन 10. सच पॅकिंग शॅल बी मेड बाय इंटिग्रल नंबर, अँड फॉर नंबर्स अबाउट 10, देन इट शुड बी इन द मल्टिपल्स ऑफ 5. अँड फॉर ओरल लिक्विड ओरल प्रिपरेशन मीन्स पेडियाट्रिक ओनली, दॅट इज 30 ml, पेडियाट्रिकसाठी 30 ml, 60 ml, 100 ml, 200 ml अँड 450 ml. देन पेडियाट्रिक ओरल ड्रॉप्स जे येतात, दॅट इज पॅरासिटामॉल ड्रॉप असेल ऑर अदरवाईज अदर कोणतंही कार्मिनेटिव्ज असेल, अँटीफ्लॅटुलंट जे काही ड्रॉप्स असतील, फॉर दॅट त्याची कॅपॅसिटी जनरली 5 ml, 10 ml अँड 15 ml असते. देन फॉर आय, इयर अँड नझल ड्रॉप, आय ड्रॉप्स येतात, इयर ड्रॉप्स येतात और नझल ड्रॉप्स येतात, त्यांची कॅपॅसिटी काय आहे, 3 ml, 5 ml अँड 10 ml. देन आय ऑइंटमेंट इट्स 3 ग्रॅम, 5 ग्रॅम अँड 10 ग्रॅम. नेक्स्ट वी विल सी दॅट इज द लेबलिंग ऑफ फार्माकोपियल अँड अदर ड्रग्स. नेम मीन्स लेबलिंग जेव्हा आपण करत असतो, त्या ड्रगचा फॉर्म्युला आहे, आपण इंडियन फार्माकोपिया आहे आपली किंवा BP आहे, ज्यांच्या कशामधून जो आपण फॉर्म्युला घेत असतो, तुम्ही लेबलिंगमध्ये बघितलं आहे, फर्स्ट आपलं जे ह्याच्या अगोदरचं लेक्चर झालं तिथे तुम्हाला मेन्शन करून दाखवलं होतं, तिथे IP असेल, मीन्स त्याच्या मीन्स पॅरासिटामॉल पेडियाट्रिक किंवा पॅरासिटामॉल ओरल सस्पेन्शन IP, दॅट मीन्स वॉट, तो जो त्याचा फॉर्म्युला जो काही आहे त्या पॅरासिटामॉलचा, दॅट इज कॉपीड फ्रॉम IP. IP तो फॉर्म्युला आहे तो घेतलेला असतो. सो दॅट नेम ऑफ द IP, देन BP, दॅट इज द ब्रिटिश फार्माकोपिया, USP, युनायटेड स्टेट्स फार्माकोपिया, NF मीन्स नॅशनल फॉर्म्युलरी, अँड BPC मीन्स नॅशनल BPC मीन्स ब्रिटिश फार्मास्युटिकल कोडेक्स. सो त्याच्यामधून जो काही फॉर्म्युला घेतलेला असेल, मीन्स दॅट
you should mention on the label. Then net amount means total quantity that you are going to taking, and amount of active ingredients. If paracetamol is there, then amount of that paracetamol, concentration of that paracetamol in mg. Then name and address of the manufacturer, manufacturing license number, manufacturing batch number. Then another, along with that, you should mention, that is the means when you are mentioning amount of active ingredients, that time you should mention content per single dose in oral preparation, and in terms of volume in case of parenteral preparations. Means oral preparation jeva kai asel teva content per single dose, and when in case of parenteral, that time you should express its volume in case of parenteral, in terms of volume. Parenteral preparations jeva astil, that express in terms of volume, and when oral preparations are there, then you should explain that content per single dose, that is each 5 ml contents. Ani jeva parenteral preparations astat teva ti je amount ahe ti kasha madhe mention karayachi, tar express in terms of its volume, volume che terms madhe ti mention karayachi aste. Then there are some preparations, that is antibiotics are there, hormones are there, and some other parenteral preparations are there. That time mention that quantity in terms of the weight, and along with that you should mention, that is the manufacturing place where that formulation is manufactured, and this total quantity, total units or quantity in each container, or the number of units or weight per gram. Then name, along with that, name, manufacturing address, and all this that is the necessary. So this is the labeling of the pharmacopeial and other drugs. So when you are going to express, that is net amount of drug in terms of weight or measure in metric system or units of activity, or in case of tablets, capsule, then mention that quantity. Then next is for alcoholic preparations. Means some formulations are there where that alcohol, that is ethyl alcohol, is generally used. So that express means statement of the quantity of alcohol, you should mention that which in the terms of percentage, which how much amount of the alcohol that is you are going to using, means statement of quantity of alcohol as average percentage of absolute alcohol by volume, you should mention that. Then for there are some medicines there which containing the methylated spirit. For that means medicine containing methylated spirit, that is these medicines, they are made up ready for the treatment of human ailments and containing industrial methylated spirit, so that you should mention there for external use only. Then this is your homework, that is you should find out for methylated spirit what happen if you end means जर तुम्ही ते मिथायलेटेड स्पिरिट कंज्यूम केलं तुमच्या बॉडीमध्ये तर काय होईल, दॅट इज दिस इज फॉर युअर सर्च. ते तुम्ही सर्च करायचं आहे आणि व्हॉट्सअपला और कमेंट बॉक्समध्ये इन्फॉर्म करायचं आहे. इफ यू दॅट इनहेल और इफ यू टेक दॅट मिथायलेटेड स्पिरिट जर तुम्ही घेतलं बॉडीमध्ये तर काय होईल. देन फॉर डिझइन्फेक्टंट्स, सो डिझइन्फेक्टंट्स दीज आर यूज फॉर किलिंग द मायक्रो ऑर्गॅनिझम. सी दिस इज ऑन द स्लाइड, दिस इज दॅट is the Dettol. Okay, this is what it is, a disinfectant. Then some disinfectants are there, so in that you should mention name of that product, name and address of manufacturer, then grade of that disinfectant, type and RW coefficient of that product, and date of manufacturing date and expiry date je kahi asel ti disinfectant che ti mention karayche. So what you should mention on the disinfectants, you should mention that name of the disinfectant, then name and address of that manufacturer's address, then grade and type and RW coefficient of the product, and date of manufacturing date and expiry date. For disinfectants you should mention that.
देन नेक्स्ट इज फॉर व्हेटरनरी ड्रग्स, मीन्स देअर आर सम व्हेटरनरी ड्रग्स म्हणजे काय, तर पेट ॲनिमल्स जे काही सगळे असतात, मीन्स ॲनिमल्स यूजसाठी जे काही सगळे ड्रग्ज असतात त्यांना काय बोल म्हटलं जातं, तर व्हेटरनरी ड्रग्ज असं म्हटलं जातं. सो जनरली सी आता इथे बघा, अल्कोहोलिक प्रिपरेशन्स आहेत. सो काही प्रिपरेशन्समध्ये अल्कोहोल म्हणजे मोस्टली आयुर्वेदिक प्रिपरेशन्स आर देअर सम वेअर दॅट अल्कोहोल इज यूज. देन सी फॉर व्हेटरनरी ड्रग्स, व्हेटरनरी ड्रग्स म्हणजे काय, तर ॲनिमल्ससाठी जे काही सगळे मेडिसिन्स वापरले जातात त्याला व्हेटरनरी असं म्हटलं जातं. मीन्स त्याच्यामध्ये मग लेबलिंगच्या काय काय रिक्वायरमेंट्स आहेत. सी दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, नॉट फॉर ह्युमन यूज, त्याच्यावरती मेन्शन केलेलं असलं पाहिजे की इट नॉट फॉर ह्युमन यूज, फॉर ॲनिमल ट्रीटमेंट ऑनली. फक्त ॲनिमल म्हणजे काय, तर प्राणी जे काही आहेत किंवा जनावरं जी काही आहेत त्यांच्या वापरासाठीच आहे फक्त हे. देन देअर शुड बी अ पिक्चर ऑफ द हेड ऑफ एनी डोमेस्टिक ॲनिमल. कोणतंही ॲनिमलसाठी जे असेल, मीन्स समजा ते हेन्ससाठी असेल, तर त्या हेन्सचं चित्र म्हणजे काय, कोंबड्यांसाठी जर कुठलं तरी असेल तर त्याच्यावरती त्याचं चित्र जे काही आहे. आता इथे बघा, इथे तुम्ही बघत असाल इथे कोंबडीचं चित्र आहे. सो दॅट देअर शुड बी दॅट पिक्चर ऑफ द हेड ऑफ एनी डोमेस्टिक ॲनिमल. देन सी पॅकिंग ऑफ ड्रग्स दॅट इज स्पेसिफाईड इन शेड्यूल एक, सो दॅट फॉर ड्रग्स स्पेसिफाईड इन शेड्यूल एक्स दॅट कॅन बी मार्केटेड इन पॅकिंग नॉट एक्सिड. सी आता ह्याची ही जी रिक्वायरमेंट्स आहे ही कशासाठी आहे, तर व्हेटरनरी ड्रगच्या पॅकेजिंगसाठी ह्या रिक्वायरमेंट्स आहेत. सो 100 युनिट डोजेस इन केस ऑफ टॅबलेट ऑर कॅप्सूल. देन त्याची जनरल कॅपॅसिटी 100 युनिट डोज इन केस ऑफ टॅबलेट ऑर कॅप्सूल, कॅप्सूल आणि त्याची 100 युनिट आहे. देन इन केस ऑफ लिक्विड प्रिपरेशन्स, लिक्विड प्रिपरेशन्स असेल तर त्याची कॅपॅसिटी किती आहे, तर 300 ml आहे. अँड 5 ml इन केस ऑफ इंजेक्शन, मीन्स इफ एनी इंजेक्शन इज देअर देन देअर शुड बी अ 5 ml. मीन्स पॅकिंग ऑफ ड्रग्स स्पेसिफाईड इन शेड्यूल एक्स, मीन्स व्हेटरनरी जे काही असतात ते मेडिसिन आणि शेड्यूल एक्समध्ये येणारे असे, शेड्यूल एक्समध्ये असणारे व्हेटरनरी मेडिसिन्स त्यांच्यासाठी काय रिक्वायरमेंट आहेत, दॅट आर द गिव्हन. सो वॉट आर द रिक्वायरमेंट्स, दॅट इज 100 युनिट डोजेस इन केस ऑफ टॅबलेट ऑर कॅप्सूल, टॅबलेट ऑर कॅप्सूल 100 युनिट डोजेस, अँड लिक्विड प्रिपरेशन्स 300 ml, अँड के इंजेक्शन इन केस ऑफ इंजेक्शन इट्स अ 5 ml. देन ओके, दिस इज अबाउट व्हेटरनरी ड्रग्स. व्हेटरनरी ड्रग्स इज इम्पॉर्टंट इन द एक्झाम. यू मे आस्क द क्वेश्चन दॅट इज लेबलिंग रिक्वायरमेंट्स ऑफ द व्हेटरनरी ड्रग्स. सो फर्स्ट ऑफ वन इज इन दॅट नॉट फॉर ह्युमन यूज, फॉर ॲनिमल यूज ओनली, दॅट इज फॉर ॲनिमल ट्रीटमेंट ओनली. अँड देअर शुड बी अ पिक्चर दॅट शुड बी मेन्शन, देअर शुड बी पिक्चर प्रिंटेड ऑन दॅट लेबल दॅट इज हेड ऑफ एनी डोमेस्टिक ॲनिमलचं पिक्चर आहे ते त्या लेबलवरती असणं गरजेचं असतं. अँड सी व्हेटरनरी ड्रग्स जेव्हा केव्हा मीन्स विकली जातात तर त्या मेडिकल स्टोअर्समध्ये ह्याच्यासाठी सर्टन वेगळा रॅक असला पाहिजे आणि तिथे व्हेटरनरी ड्रग्ज आहेत ही स्टोअर केलेली असली पाहिजेत. आपण ह्याआधीसुद्धा ह्याच्यामध्ये बघितलं होतं, त्याच्यात तुम्हाला पिक्चरमध्ये ते दाखवलं होतं की व्हेटरनरी ड्रग्जसाठी वेगळा काय असतो रॅक असतो मेडिकल स्टोअरमध्ये आणि तिथे फक्त मेन्शन केलेलं असतं दॅट इज फॉर व्हेटरनरी यूज ओनली ऑर व्हेटरनरी मेडिसिन्स असं त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं. This is labeling requirements of veterinary drugs. Then next we will move towards the labeling requirements of the cosmetics. Cosmeticsच्या labeling requirements काय आहेत हे आता आपल्याला बघायचं आहे. So cosmetics whether imported or manufactured in India must be labeled in accordance with the following provisions. So लेबलिंग जे काही आहे कॉस्मेटिक्सचं, सो हे कसं केलं जातं इथे बघू शकता. दीज आर द कंटेनर्स, दे आर जनरली यूज फॉर द कॉस्मेटिक्स. सो बोथ द इनर अँड आउटर लेबल्स देअर शुड बी मेन्शन नेम ऑफ द कॉस्मेटिक, ते कॉस्मेटिक्सचं नेम
नाव काय आहे कॉस्मेटिकचं ते त्याच्यावर मेन्शन करायचं असतं. इनर आणि आउटर लेबल म्हणजे काय? आउटर लेबल इज मेड ऑन द कार्टन. आउटर लेबल हे कार्टनवरती बनवलं जातं आणि इनर लेबल जे असतं ते कशावरती असतं? तर त्या कंटेनरवरती असतं. देन सी नेम ऑफ दॅट कॉस्मॅटिक, कॉस्मॅटिकचं नाव, देन नेम अँड दोन्ही ह्याच्यावरती काय कंपल्सरी आहे? कॉस्मॅटिकचं नाव. मीन्स फॉर फेर अँड लवली जर आहे कॉस्मॅटिक आहे, फेर अँड लवलीचा जो बॉक्स आहे बाहेरचा त्याच्यावरसुद्धा फेर अँड लवली लिहिलेलं असतं आणि त्याचा जो आतमधला जे कंटेनर जो काही आहे त्याच्यावरसुद्धा फेर अँड लवली लिहिलेलं असतं. दॅट इज नेम ऑफ दॅट कॉस्मॅटिक. देन नेम ऑफ द मॅन्युफॅक्चरर आणि ॲड्रेस. मॅन्युफॅक्चररचं नाव आणि मॅन्युफॅक्चरिंगचा ॲड्रेस तो दोन्ही ह्याच्यावर असतो. मीन्स आतमधलं फेर अँड लवलीच्या कंटेनरवर पण असतो आणि फेर अँड लवलीचा जो काही बॉक्स आहे त्याच्यावरती पण तो नेम आणि ॲड्रेस असतो. देन व्हेरी स्मॉल साईज कंटेनर. जर कंटेनरची साईज खूप स्मॉल असेल देन देअर शुड बी मेन्शन प्लेस ऑफ द मॅन्युफॅक्चर. मॅन्युफॅक्चररची प्लेस आहे ती काय करायची त्याच्यावरती तर मेन्शन करायची असते. हियर यू कॅन सी इन दिस पिक्चर देअर आर डिफरंट शेप्स ऑफ द कंटेनर्स. देअर शेप्स आर व्हॅरीड फ्रॉम स्मॉल कंटेनर टू द सिलेंड्रिकल कंटेनर ऑर अ लार्ज कंटेनर्स. द डिफरंट शेप्स ऑफ द कंटेनर्स विच इज यूज फॉर द कॉस्मॅटिक्स दॅट यू कॅन सी इन दिस पिक्चर. Then next see labeling. For the labeling of the cosmetics that both and inner and outer label, it should indicate name of that cosmetic, then name and address of the manufacturer. Now see on the outer label. Outer label manje kay je count वर बाहेरचं जे लेबल असतं कार्टनवरती जे काही लेबल असतं त्याच्यावरती काय काय असलं पाहिजे सी जनरली. आता तुम्ही कॉस्मॅटिक्स डेली लाईफमध्ये तुम्ही यूज करता, मॉइश्चरायझर्स यूज करत असतात, लोशन्स यूज करता तुम्ही, देन दॅट इज लॅक्मेसिसी क्रीम, ज्या काही क्रीम्स असतील कॉस्मॅटिक्स देच इज यूज फॉर इन्क्रीजिंग द एक्स्टर्नल ॲपिअरन्स ऑफ युअर स्किन. सो त्याच्यावरती मग काय काय लेबलिंगच्या रिक्वायरमेंट्स आहेत हे आपण आता बघत आहोत. देर इट शूड फर्स्ट काय आहे तर ऑन द आउटर लेबल इट शूड इंडिकेट द नेट कंटेंट ऑफ द पॅकेज. नेट कंटेंट इट इज व्हेरी मच इसेन्शियल फॉर अंडरस्टँडिंग ऑफ द कस्टमर. कस्टमरला लगेच कळतं की त्याच्यामध्ये मीन्स किती ML आहे. जर फेर अँड लवली आहे किती ग्रॅमची फेर अँड लवली आहे? 50 ग्रॅमची आहे फेर अँड लवली, 100 ग्रॅमची आहे. पावडर जर कोणती आहे, पॉन्ड्स ड्रीम फ्लॉवर पावडर आहे 75 ग्रॅमची आहे का किंवा 100 ग्रॅमची आहे का. सो हे नेट कंटेंट असल्यामुळे इट इज इझी टू अंडरस्टँड द कस्टमर. Then such statement need not appear on the label if the net content does not exceed 60 ml or 30 grams. Then see on the outer label there should be declaration of the net content in terms of weight for solid and semi-solid. Means जे काही solid ingredients वापरलेत और semi-solid ingredients जे काही वापरलेले असतील. आता सीड जर पावडर असेल कोणती एखादी तर टाल्क वापरलं. टाल्क हे काय आहे? इट्स अँड सॉलिड स्टेट. सो मग त्या टाल्कचं वेट इन टर्म्स ऑफ द ग्रॅम, इन टर्म्स ऑफ द MG जे काही असेल ते लिहिणं गरजेचं आहे. देन फ्लुइड मेजर फॉर लिक्विड. सम आता क्रीम्स असतील काही किंवा बॉडी लोशन्स असतील और काही जे शॅम्पूज असतील, सो ते काय आहेत? लिक्विड फॉर्म आहे त्याचा. ओ तर मग त्याच्यासाठी काय वापरलेलं आहे? फ्लुइड किती मिली म्हणजे ह्याच्यामध्ये वापरले, मीन्स इन टर्म्स ऑफ ML और मिलीलिटर्स और लिटर्स जे काही फ्लुइड वापरले असतील ते मेन्शन केलेले असले पाहिजेत. देन अलॉंग विथ दॅट इट शूड बी कंबाईन विथ द न्युमरिकल काउंट इफ द कंटेंट इज सब डिवायडेड. जर कंटेंट त्याचा डिवाइड केलेला असेल देन दॅट शूड बी मेन्शन क्लिअरली. त्या ह्याच्यावरती नेट कंटेंट जो काही असेल तो मेन्शन केलेला असला पाहिजे. देन सी आउटर लेबल मीन्स डिक्लेरेशन ऑफ द नेट कंटेंट. ते ॲप्लिकेबल कोणासाठी नाही आहे? जर पॅकेज ऑफ परफ्यूम, टॉयलेट वॉटर, त्याच्यासाठी नेट कंटेंट इज नॉट नेसेसरी. परफ्यूम्स जे काही असतील, सो परफ्यूम्सवरती किंवा टॉयलेट वॉटर जे काही असतील देन इट नॉट नेसेसरी टू मेन्शन दॅट नेट कंटेंट ओवर दॅट. देन नेट कंटेंट डज नॉट एक्सीड 60 ml. मीन्स डिक्लेरेशन ऑफ द नेट कंटेंट दॅट नेट कंटेंट डज नॉट एक्सीड 60 ml. 60 ml पेक्षा जर काय असेल ते जर कमी असेल ऑन आउटर लेबल देन इट इज नॉट नेसेसरी. मीन्स
सी नाउ ऑन द आउटर लेबल काय काय रिक्वायरमेंट असल्या पाहिजेत आउटर लेबलवरती. अ डिक्लेरेशन ऑफ द नेट कंटेंट इज एक्सप्रेस इन टर्म्स ऑफ सॉलिड्स और सेमी सॉलिड्स, दॅट इज हाऊ मच यू आर गोइंग टू वेट. देन फ्लुइड्स मेजर फॉर लिक्विड्स अँड वेट फॉर सेमी सॉलिड्स कंबाईन विथ न्यूमरिकल काउंट इफ द कंटेंट इज सब डिव्हायडेड. अँड सी, इट इज नॉट नेसेसरी इन केस ऑफ पॅकेज ऑफ परफ्यूम टॉयलेट वॉटर हूज नेट कंटेंट डज नॉट एक्सीड 60 ml और एनी पॅकेज ऑफ सॉलिड और सेमी सॉलिड कॉस्मॅटिक हूज कंटेंट डू नॉट एक्सीड 30 ग्रॅम. मीन्स असे फॉर्म्युलेशन्स जे काही असतील, आता परफ्यूम असेल, टॉयलेट वॉटर असेल, की ज्याच्यामध्ये 60 ml पेक्षा जास्त नसेल, ते कमी असेल, त्याची जी काही कॅपॅसिटी आहे किंवा त्याचं जे व्हॉल्यूम आहे, मीन्स एखादं परफ्यूम आहे आणि समजा ते परफ्यूम 50 ml चंच आहे, देन त्याच्यावरती मेन्शन करणं, त्याची कॅपॅसिटी, इट्स नॉट कंपल्सरी. देन समजा एखादं सॉलिड आहे और सेमी सॉलिड कॉस्मॅटिक आहे, जर ते त्याची व्हॉल्यूम जे काही आहे, तो जो काही कंटेनर आहे, त्याची कॅपॅसिटी 30 ग्रॅमपेक्षा जर कमी आहे ते फॉर्म्युलेशन, देन त्याच्यावरती मेन्शन करणं नेसेसरी नाही आहे. सी, आउटर लेबलवरती काय काय इम्पॉर्टंट आहेत गोष्टी मेन्शन करणं, तर अ डिक्लेरेशन ऑफ द नेट कंटेंट. सो डिक्लेरेशन ऑफ द नेट कंटेंट इन टर्म्स ऑफ वॉट, दॅट इज वेन यू आर गोईंग टू फॉर्म्युलेट सॉलिड और सेमी सॉलिड प्रिपरेशन, देन यू शूड मेन्शन वेट इन टर्म्स ऑफ द ग्रॅम और mg. देन यू आर फॉर्म्युलेटिंग द लिक्विड प्रिपरेशन्स, देन यू शूड मेजर फ्लुइड फॉर दॅट लिक्विड इन दॅट इज इन ml. देन कंबाईन विथ न्यूमरिकल काउंट इफ द कंटेंट इज सब डिव्हायडेड. देन इट्स नॉट नेसेसरी इन केस ऑफ पॅकेज ऑफ परफ्यूम और टॉयलेट वॉटर हूज नेट कंटेंट डज नॉट एक्सीड 60 ml. परफ्यूम असेल और टॉयलेट वॉटर असेल, जर त्याचं कॅपॅसिटी जी काही असते ती काय असेल, 60 ml पेक्षा काय असेल, कमी असेल. कोणतंही समजा एखादं परफ्यूम आहे, समजा फॉगचं परफ्यूम आहे, आणि समजा ते उद्या मार्केटमध्ये आलं, 50 ml चाच कंटेनर आला त्याचा, तर मग त्याच्यावरती 50 ml मेन्शन करणं कंपल्सरी नाही. किंवा समजा कुठलंही सॉलिड किंवा सेमी सॉलिड काय आलं, आता सिप ह्याचे जे 10 rupeesवाला जो काय मिळतो, पॉन्ड्स पावडरचा ड्रीम फ्लॉवरचा डबा मिळतो, सो 25 ग्रॅमचा असतो, खूप कमी ग्रॅमचा असतो, सो त्याच्यावरतीसुद्धा मेन्शन करणं की 25 ग्रॅम आहे, इट्स नॉट नेसेसरी, कंपल्सरी नाही आहे ते मेन्शन करणं. सो दिस इज अबाउट द आउटर लेबल. सो दिस थिंग देअर शुड बी ऑन द आउटर लेबल. देन नेक्स्ट सी ऑन द इनर लेबल. आउटर लेबल म्हणजे कुठलं बघितलं आपण, हे जे बाहेर असतं ते कार्टनवरती असतं ते. अँड नाऊ सी अबाउट द इनर लेबल. इनर लेबल म्हणजे काय, की जे कंटेनरवर, आतमधला जो आपला कंटेनर आहे त्याच्यावरती असणारं लेबल जे काही आहे ते. सो ऑन इनर लेबल इट शूड इंडिकेट द प्रॉपर डायरेक्शन फॉर सेफ यूज, मीन्स फॉर एक्सटर्नल यूज ओनली, देन कीप अवे फ्रॉम लाईट, कीप अवे फ्रॉम सनलाईट, ज्या काही डायरेक्शन्स असतील, मीन्स कसं फॉर्म्युलेशन जे काही आहे, दॅट इज ॲडिक्युएट डायरेक्शन फॉर सेफ यूज यू शूड मेन्शन. सी देन वॉर्निंग ऑर कॉशन. वॉर्निंग ऑर कॉशन, सी इफ इट्स पॉयझनस ड्रग्स, मीन्स आता शेड्यूल इवनमध्ये काय येतात, पॉयझनस येतात, दॅट इज द स्नेक व्हिनोम, मर्क्युरी ऑर सल्फर त्याच्यामध्ये येतात. सो पॉयझनस असतील, हजार्डस असेल कॉस्मॅटिक, सो फॉर सिक्युरिटी पर्पजेस, फॉर सेफ यूज, ज्या डायरेक्शन्स असतील त्या कॉस्मॅटिक रिलेटेड, त्या इनर जे काही आहे लेबल त्याच्यावर मेन्शन केलेलं असतं. सी व्हीट असेल, सो व्हीट हे जे काही हेअर रिमूवल क्रीम आहे, त्याच्या आतमध्ये व्हीट आहे, किंवा ॲनी फ्रेंच आहे, त्याच्या आतमध्ये काय येतं, तर अजून एक लिफलेट येतं, आणि त्या लिफलेटवरती सगळ्या इन्स्ट्रक्शन्स किंवा गाईडलाईन्स अशा ज्या काही आहेत प्रॉडक्ट रिलेटेड, तो प्रॉडक्ट कसा वापरायचा आहे, त्या मेन्शन केलेल्या असतात. देन वॉर्निंग कॉशन जे काही आहे, मीन्स इट इज डेंजरस टू यूज, और हेअर रिमूवलची जी काही सगळी क्रीम्स आहेत, तर त्याच्यासाठी काय गाईडलाईन्स आहेत, तर यू शूड केप्ट इन दॅट बॉडी आफ्टर अप्लाईंग ते हेअर रिमूवल क्रीम, जिथे तुम्ही लावलं, समजा हँडवरती लावलं, देन सो आफ्टर अप्लाईंग यू शूड केप फॉर 8 minutes ओनली, 5 to 8 minutes ओनली. देन यू शूड नॉट, तो जो टाईम पिरियड आहे दॅट शूड नॉट एक्सीड अबव 8 minutes.
8 मिनट अबो तो टाइम पीरियड आहे तो एक्सीड होता कामा नाही आहे. सो दॅट वॉर्निंग दॅट अँड कॉशन्स ऑर स्पेशल डिरेक्शन अबाउट स्पेशल डिरेक्शन असेल दॅट इज समजा कुठलं तरी एखादा फेस पॅक लावलात तुम्ही. सो वॉश कीप इन कीप ऑन फेस फॉर 15 मिनिट्स ओनली. ह्या ज्या काही अलॉंग विथ स्पेशल डायरेक्शन्स ज्या काही असतील त्या मेन्शन केलेल्या असल्या पाहिजेत. अँड कंटेंट्स ऑफ द इन्ग्रेडियंट्स दॅट आर पॉयझनस ऑर हजार्डस फॉर सिक्युरिटी रिझन्स फॉर द सेफ यूज दॅट कंटेंट ऑफ इन्ग्रेडियंट्स दॅट आर पॉयझनस असतील मीन्स फॉर शेड्यूल इवनमधून जे काही आलेलं असेल दॅट इज स्नेक विनोम असेल मर्क्युरी असेल किंवा सल्फर असेल आणि पॉयझन्स काही यूज केलेले असतील दॅट शुड बी मेन्शन. अँड सी अलॉंग मीन्स इनर लेबलवरती अलॉंग विथ दॅट दॅट इज ॲडिक्युएट डायरेक्शन फॉर द सेफ यूज. देन एनी वॉर्निंग ऑर कॉशन ऑर स्पेशल डायरेक्शन रिक्वायर्ड टू बी ऑब्झर्व बाय द कन्झ्युमर. कन्झ्युमरने कोणत्या कोणत्या स्पेशल वॉर्निंग कॉशन ज्या काही आहेत किंवा स्पेशल डिरेक्शन फॉलो केलेले असल्या पाहिजेत ते मेन्शन केलेलं असलं पाहिजे. सेम स्पेशल डायरेक्शन मीन्स त्या प्रॉडक्टच्या रिलेटेड जे काही यूज असेल ते. देन हे जे असतात ब्लीचेस जे काही येतात मीन्स फेम गोल्ड ब्लीच डिफरंट टाईप्स ऑफ ब्लीचेस आर अवेलेबल इन द मार्केट. सो त्याच्यासाठी पण ते कसं प्रिपेअर करायचं क्रीम असतं त्याच्यामध्ये अलॉंग विथ दॅट ॲक्टिवेटर असतो. सो त्याचं जे काही प्रपोर्शन आहे ते प्रपोर्शन कसं घ्यायचं आणि यूज कसं करायचं ते हे स्पेसिफिकली मेन्शन केलेलं असतं त्याच्यावरती. अँड यू शूड केप इन तेवढी जी क्वांटिटी आहे तेवढ्याच क्वांटिटीमध्ये तुम्हाला ते घेतलं पाहिजे. सो दिस ह्या ज्या काही मेजर ज्या काही आहेत रिक्वायरमेंट आहेत त्या मेन्शन केलेल्या असल्या पाहिजेत. देन अ स्टेटमेंट ऑफ द नेम्स अँड क्वांटिटीज ऑफ द इन्ग्रेडियंट्स दॅट आर हजार्डस ऑर पॉयझन्स लाईक शेड्यूल इवनमधले जे काही हजार्डस पॉयझन्स यूज केलेले असतील सो त्याचं नेम अँड क्वांटिटी आहे ही मेन्शन केलेली असली पाहिजे. देन अ डिस्टिंक्टिव्ह बॅच नंबर. काही वेळेला काय होतं एखादी बॅच इन्स्पेक्शनसाठी गेलेली असते सो दॅट बॅच नंबर. देन फिगर्स रिप्रेझेंटेटिंग द बॅच नंबर दॅट इज मेन्शन बाय द लेटर बी. ओके बॅच नंबर बी प्रोव्हाइडेड दॅट दिस क्लॉज शॅड नॉट टू अप्लाय टू एनी सॉलिड ऑर सेमी सॉलिड स्टेट अँड 25 मिलीलिटर्स ऑर लेस इफ द कॉस्मेटिक इन अ लिक्विड स्टेटशी. हा क्लॉज अप्लाय कशासाठी होत नाही असं जे काही फॉर्म्युलेशन असेल ते सॉलिड ऑर सेमी सॉलिड स्टेट अँड 25 मिलीलिटर्स अँड लेस असेल त्याच्यासाठी हे क्लॉज आहे हा. अँड कॉस्मॅटिक ते लिक्विड स्टेटमध्ये जर असेल देन दिस क्लॉज इज नॉट ॲप्लिकेबल. देन हा क्लॉज आहे हा काय होत नाही तर ॲप्लिकेबल होत नाही. सो ह्या इनर लेबलवरच्या काय आहेत तर रिक्वायरमेंट्स आहेत. इन ऑन इनर लेबल वेअर देअर इज हजार्ड एक्झिस्ट देन देअर शुड बी मेन्शन ॲडिक्युएट डायरेक्शन फॉर सेफ यूज. देन वॉर्निंग कॉशन ऑर स्पेशल डायरेक्शन required to be observed by the consumer. Then a statement of the names and quantities of the ingredients that are hazardous or poisonous. Then batch number that should be mentioned, manufacturing license number, batch number that should be mentioned. This is इनर लेबलवरती. आउटर लेबलवरती आपण बघितलं आणि ह्या कुठल्या बघितल्या तर इनर लेबलवरती. सो इनर लेबलवरती व्हॉट शुड बी मेन्शन देअर शुड बी ॲडिक्युएट डायरेक्शन फॉर यूज. देन वॉर्निंग कॉशन ऑर स्पेशल डिरेक्शन दॅट शुड बी फॉलोड बाय द कन्झ्युमर दॅट इज द कस्टमर. देन स्टेटमेंट ऑफ व्हॉट स्टेटमेंट ऑफ नेम्स अँड क्वांटिटीज ऑफ द इन्ग्रेडियंट्स दॅट आर हजार्डस ऑर पॉयझनस. देन देअर शुड बी यू शुड मेन्शन देअर बॅच नंबर दॅट इज डिस्टिंक्टिव्ह बॅच नंबर. सो वन बॅच मे बी गो फॉर एन इन्स्पेक्शन. सो दॅट फिगर्स द बॅच नंबर ज्या ह्याने लिहिलेली असते ते बी असतं. आपण प्रिव्हियस स्लाईडमध्ये सुद्धा बघितलेलं आहे बॅच नंबर बी. सो and see this clause means that clause is not applicable to the cosmetic is 10 gram or less or 25 milliliters. 25 ml चं सी हा जो क्लॉज आहे मीन्स बॅच नंबर आहे हे कोणत्या लेटरने मेन्शन करायची आहे बी लेटरने. बट सी कोण अशी कोणती फॉर्म्युलेशन आहेत की ज्याच्यामध्ये बी लेटरने मेन्शन नाही करायची आहे. जर कॉस्मेटिक आहे त्याचं
टोटल वेट आहे, जर 10 ग्रॅम और लेस असेल और 25 ml और लेस असेल म्हणजे काय, समजा असं हा क्लॉज आहे, हा कसा कोणासाठी ॲप्लिकेबल नाही, हा क्लॉज कोणत्या फॉर्म्युलेशनसाठी ॲप्लिकेबल नाही. समजा एखादं कुठलं कॉस्मॅटिक आहे, समजा काय आहे, पॉन्ड्स ड्रीम फ्लॉवर पावडर आहे, आणि त्या ड्रीम फ्लॉवर पावडरच्या त्या डब्याचं वजन जे काही येतं, कंटेनरचं जे काही वजन येतं, ते 25 ग्रॅमपेक्षा काय आहे, लेस आहे, देन दिस क्लॉज इज नॉट ॲप्लिकेबल. अँड इफ सपोज एखादं कोणतं तरी 10 ग्रॅमपेक्षा जर लेस आहे, किंवा कुठलंही सॉलिड फॉर्म्युलेशन आहे किंवा सेमी सॉलिड फॉर्म्युलेशन आहे, त्याचं जे वजन आहे इन ग्रॅम्स, इफ इट इज लेस दॅन 10 ग्रॅम, देन दिस क्लॉज इज नॉट ॲप्लिकेबल. अँड सी 25 ml जर काही आहे त्याचं, म्हणजे एखादं समजा बॉडी लोशन आहे, कोणतंही लोशन आहे, कॉस्मेटिक आहे, सनस्क्रीन आहे, सनस्क्रीन लोशन आहे, अँड इफ इट्स वेट इज लेस दॅन 25 ml जर काय आहे त्याचं जे व्हॉल्यूम आहे, इफ इट्स व्हॉल्यूम इज लेस दॅन 25, देन दिस क्लॉज इज नॉट ॲप्लिकेबल. हा क्लॉज आहे हा काय होत नाही, तर ॲप्लिकेबल होत नाही. देन सी हियर दिस आउटर लेबल अँड इनर लेबल, देन अलॉंग विथ दॅट लेब यू श मीन्स देअर शुड बी बॅच नंबर ओनली इफ द ॲज वी हॅड सीन कंटेंट ऑफ कॉस्मेटिक इज मोर दॅन 10 ग्रॅम्स ऑर 25 ml. इन केस ऑफ सोप इन्स्टेड ऑफ बॅच नंबर द मंथ अँड इयर ऑफ मॅन्युफॅक्चर ऑफ सोप शॅल बी गिव्हन ऑन द लेबल. सोप इज ऑल्सो कम्स इन द कॉस्मेटिक्स. सो सोपचं जे काही कोणताही साबण असेल, वेदर इट्स अ लक्स ऑर लाईफ बॉय, देन देअर शुड बी मेन्शन दॅट इज मॅन्युफॅक्चरर, नेम ऑफ मॅन्युफॅक्चरर, मंथ ऑफ मॅन्युफॅक्चरर, मंथ अँड इयर ऑफ मॅन्युफॅक्चर, देन मॅन्युफॅक्चरिंग लायसन नंबर डिनोटेड बाय द लेटर M. Say if the package or container of the cosmetic has only one label, it should contain all the information required to be shown on both the inner and outer labels. So, common label असेल then that should be information that should be in both outer label मध्ये सुद्धा आणि inner label मध्ये, outer आणि inner मध्ये सुद्धा पण काय असली पाहिजे, same information असली पाहिजे. This is labeling of the cosmetics. So labeling of cosmetics, how it is done on inner and outer label, what it should indicate, that name cosmetic, then name and address of manufacturer, then on outer label what should indicate, net content of that net content in terms of these three parameters and not appear for this if there is a package of perfume or toilet water whose capacity is not less than 60 ml, then this parameter is not applicable. And on the inner label, we had seen proper direction for the safe use, then warning, cautions or special labeling conditions for the consumer use, then name and contents of that ingredients which are the poisonous. So that's a name content statement regarding that you should mention. Then distinctive batch number should be mentioned and it should be denoted by the letter B. And see, this clause is not applicable to the formulation and for solids whose weight is less than 10 gram, then you should not mention, means it's not compulsory B letter ne batch mention karna. And see, jar kontahi formulation hai, lotion hai, if its capacity is how much, it's less than 25 ml, then it's not compulsory to mention the batch number. So this is about the cosmetics. Hey, cosmetics cha outer and inner label cha parameters ahet, he apan baghitle ahet. Then next we will see labeling of hair dyes. Hair dyes manje kay, tar hair colors je kahi astat sagle, Garnier hair color ahe, देन गोदरेज आहे, गोदरेज केश काला वगैरे, जे हेअर कलर हेअर्सला हेअर समजा हेअरचा कलर चेंज करण्यासाठी जे काही सगळे फॉर्म्युलेशन्स वापरले जातात, हेअर म्हणजे काय, केसांचा, केस पिकलेले असतील सो केसांना ब्लॅक कलर द्यायचा आहे, देन केसांना ब्राऊन कलर द्यायचा आहे, कोणताही कलर द्यायचा असेल, त्याच्या लेबलिंग रिक्वायरमेंट्स काय असतात,
सो आता इथे बघा ऑन द स्लाइड यू कैन सी दिस इज हेयर डाय लेबल सैम्पल हे काय आहे हेयर डाय लेबल सैम्पल आहे सो दिस हेयर डाय प्रिपरेशन्स दे कंटेन द पैराफिनाइल डायअमाइन पैराफिनाइल डायअमाइन ज्याच्यामध्ये आहे सो मग त्याच्यासाठी इथे बघा तिथे मेन्शन केलेलं आहे देन हेअर कॉशन इज ऑल्सो गिवन सेफ्टी इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेले आहेत आणि स्किन हायपर सेन्सिटिव्हिटी टेस्ट जी काही आहे म्हणजे काय तर पॅच टेस्ट करणं असं बोलतात की ते फॉर्म्युलेशन आपल्याला सूट होत आहे का सूट होत नाही ते टेस्ट करणं त्याच्यासाठी स्किन हायपर सेन्सिटिव्हिटी टेस्ट असते सो हेअर डाय सॅम्पल्स सी दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड इन एक्झाम द क्वेश्चन मे आस्क यू ऑन दिस लेबलिंग ऑफ हेअर डाईज सो हेअर डाईज कंटेनिंग कोल्टार कलर शुड बी लेबल दॅट इज इनर अँड आउटर लेबल हेअर डाईजमध्ये काय असतात कोल्टार कलर ओर दॅट हेअर डाईज कंटेनिंग पॅराफिनाइल डाय अमाइन पॅराफिनाइल काय असतं त्याच्यामध्ये पॅराफिनाइल डाय अमाइन ज्याच्यामध्ये असतं त्याच्यावरती काय लेबल मेन्शन केलेलं असलं पाहिजे सो ऑन द इनर अँड आउटर लेबल बोथ इन द इंग्लिश अँड लोकल लँग्वेज इंग्लिश लँग्वेजमध्ये आणि ज्या सगळ्या लोकल लँग्वेजेस असतात अदर दॅन मीन्स मराठी हिंदी गुजराती त्याच्याशी काही जर तुम्ही गार्नियर हेअर कलर गार्नियर कलर नॅचरल्स त्याचा जर बॉक्स घेतला आणि त्या बॉक्सच्या आतमध्ये काय असतं लिफलेट एक प्रोव्हाइड केलेलं असतं आणि त्या लिफलेटवरती इंग्लिशमध्ये सगळ्या इन्स्ट्रक्शन्स मीन्स ते यूज कसं करायचं आहे त्याच्यानंतर हायपर सेन्सिटिव्हिटी टेस्ट कशी करायची आहे ह्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स असतातच आणि अलॉंग विथ दॅट इंग्लिशमध्ये सुद्धा असतात आणि अदरच्या ज्या काही अदर लँग्वेजेस आहेत आपल्या डेली यूजमध्ये मराठी असेल हिंदी असेल गुजराती असेल तमिळ असेल बाकीच्या कन्नड ज्या काही असतील लँग्वेज त्या लँग्वेजेसमध्ये काय केलेलं असतं मेन्शन केलेलं असतं देन सी कॉशन कॉशन असा वर्ड सी हियर कॉशन इथे बघू शकता तुम्ही कॉशन हा काय आहे वर्ड इथे दिलेला आहे सो दिस प्रॉडक्ट कंटेन्स इन्ग्रेडियंट्स विच मे कॉज स्किन इरिटेशन इन सर्टन केसेस सो म्हणजे काय ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की हा प्रॉडक्ट जो आहे म्हणजे हे काय आहे ही जी काही हेअर डाय आहे ह्याच्यामध्ये असे कंटेंट आहेत की ज्याच्यामुळे काय होईल तर स्किन इरिटेशन होईल स्किन इरिटेशन होऊ शकतं त्याच्यामुळे स्किनला तुमच्या काय होऊ शकतो हार्डनेस होऊ शकतं स्किन इरिटेशन म्हणजे झोंबू शकतं तिथे काही किंवा काहीतरी डॅमेज होऊ शकतं तुमच्या स्किनमध्ये सो ह्याच्यामध्ये असे कंटेंट आहेत विच मे कॉज स्किन इरिटेशन अँड सो अ प्रिलिमिनरी टेस्ट अकॉर्डिंग टू द डायरेक्शन्स शुड फर्स्ट बी मेड त्याच्यामुळे काय करायची असते तर अगोदर काय करायची तुम्ही टेस्ट करायची अँड सी ह्याच्या टेस्टमुळे तुम्हाला समजतं की दिस इज सेफ फॉर यूज ऑर नॉट किंवा हा प्रॉडक्ट आपल्यासाठी यूज करण्यासाठी सेफ आहे का नाही हे त्याच्यामुळे आपल्याला कळतं स्किनवरती स्किनच्या एखाद्या भागावरती ही जी टेस्ट आहे हायपर सेन्सिटिव्हिटी जी टेस्ट आहे दॅट टेस्ट इज परफॉर्म अँड बाय परफॉर्मिंग द दिस टेस्ट यू कॅन आयडेंटिफाय ऑर यू कॅन गेट अबाउट दिस यू कॅन कम टू नो दॅट दिस प्रॉडक्ट इज यूजफुल टू यू ऑर नॉट ऑर दिस प्रॉडक्ट इज सुटेबल टू यू ऑर नॉट द प्रॉडक्ट शुड नॉट बी यूज फॉर डाईंग आय लॅशेस ऑर आयब्रोज मीन्स सी इफ यू यूज दॅट प्रॉडक्ट फॉर डाईंग द आय लॅशेस डोळ्यांच्या पापण्या ऑर आयब्रोज ज्या काही आहेत तुमच्या आयब्रोज आहेत भुवया आहेत जर समजा ही हेअर डाय तुम्ही तुमच्या आय लॅशेस किंवा आयब्रोजना कलर इफ यू यूज दिस प्रॉडक्ट टू कलर युअर आय लॅशेस ऑर आयब्रोज देन वॉट हॅपन दॅट यूज ऑफ दिस मे कॉज द ब्लाइंडनेस ब्लाइंडनेस म्हणजे काय तर अंधत्व तर तुम्हाला अंधत्व येऊ शकतं कारण ह्याच्यामध्ये काय असतं पॅराफिनाइल डाय अमाइन असतं विच इज हार्मफुल सो इफ यू यूज दिस प्रॉडक्ट देन इट कॉज द ब्लाइंडनेस ब्लाइंडनेस होऊ शकतो सी दिस लेबलिंग इज लेबलिंग ऑफ हेअर डाईज इज व्हेरी सिम्पल सो इट इनर अँड आउटर लेबल व्हॉट शुड मेन्शन कॉशन इन दॅट यू शुड मेन्शन दिस प्रॉडक्ट कंटेन्स वॉट इन्ग्रेडियंट्स विच मे कॉज स्किन इरिटेशन इन सर्टन केसेस
So first you have to perform that hypersensitivity test. First you should perform the preliminary test as per that mention on that hair dye label. Hair dye label cha mention varti je preliminary test cha procedures mention kelele astat. So you have to follow that and same accordingly you have to do preliminary test according to the direction. Then after that you should what do? See if someone use this product to dye eyebrows or eyelashes, it may cause the blindness. त्याच्यामुळे काय होऊ शकतो? Blindness. That person may cause the blindness. So this you can see here this instructions त्या लेबलवरती सेफ्टी इन्स्ट्रक्शन सुद्धा दिलेल्या आहेस. सी आता हे काय आहे? गोदरेज आहे, गोदरेजचं सॅम्पल आहे. सो सी फॉलो द इन्स्ट्रक्शन्स, ऑलवेज यूज आफ्टर मिक्सिंग विथ गोदरेज एक्सपर्ट डेव्हलपर. आणि सी इथे दिले आहे फॉर क्रॅनियल हेअर ऑनली, हेअर ऑन स्काल्प. स्काल्पवरचे जे काही केस आहेत, मीन्स तुमच्या डोक्यावरचे जे केस आहेत त्याच्याच यूजसाठी हे आहे. देन रिन्स हेअर वेल आफ्टर ॲप्लिकेशन. नंतर मग काय करायचं आहे तर केस पूर्ण चांगले धुवायचे आहेत. प्रोटेक्ट फ्रॉम डायरेक्ट सनलाईट आणि हीट ह्या इन्स्ट्रक्शन्स, मीन्स सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स. देन यूज कसं करायचं आहे, मीन्स फर्स्ट यू हॅव टू वेअर ग्लोव्ज, देन मिक्स कलर, देन अप्लाय, लिव्ह फॉर 30 मिनिट. ह्या डायरेक्शन्ससुद्धा दिलेल्या आहेत. आणि स्किन हायपर सेन्सिटिव्हिटी टेस्ट आहे. ही स्किन हायपर सेन्सिटिव्हिटी टेस्ट कशी करायची आहे ते तुम्हाला दिलेलं आहे. सो बिहाइंड द इयर, मीन्स कानाच्या मागच्या बाजूला ही जी टेस्ट आहे ही केली जाते. देन नेक्स्ट सी आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. सी अजून त्याच्यावरती काय हेअर सी हे तुम्हाला एक्झामला विचारतात आणि ह्याच्यावरती क्वेश्चन्स असतो दे हे सगळं तुम्हाला लिहावं लागतं. दिस प्रिपरेशन मे कॉज सिरियस इन्फ्लॅमेशन ऑफ द स्किन इन सम केसेस. सी आता हे काय आहे? डेंजरस प्रिपरेशन आहे. सो ह्याच्यामुळे काय होणार? आपण ह्याच्यामध्ये क्वेश्चनमध्ये आधी म्हटलेलं आहे, दिस प्रॉडक्ट कंटेन इन्ग्रेडियंट्स विच मे कॉज स्किन इरिटेशन इन सर्टन केसेस. सो इफ यू मेक दिस मे कॉज सिरियस इन्फ्लॅमेशन ऑफ द स्किन. स्किनचं काय होऊ शकतं? इन्फ्लॅमेशन होऊ शकतं. काही प्रकार म्हणजे काही स्किनला डॅमेज होऊ शकतं, सूज येऊ शकते, पस होऊ शकतो इन सम केसेस. अँड सो अ प्रिलिमिनरी टेस्ट शुड ऑलवेज बी कॅरीड आउट टू डिटरमाइन वेदर ऑर नॉट स्पेशल सेन्सिटिव्हिटी एक्झिस्ट. सो दिस यू शुड परफॉर्म द प्रिलिमिनरी टेस्ट फर्स्ट. प्रिलिमिनरी टेस्ट म्हणजे काय? तर हेअर डाय तुम्ही ती मार्केटमधून आणलेली आहे तुमच्या हेअरवर अप्लाय करण्यासाठी, बट ती हेअर डाय तुम्हाला सुटेबल होईल का होणार नाही हे डिटरमाइन करण्यासाठी अगोदर काय करायला लागतं? तर एक टेस्ट परफॉर्म करावी लागते. ती टेस्ट इयरचा जो मागचा भाग आहे तुमचा तिथे केली जाते. आणि त्या टेस्टवरून तुम्ही म्हणजे ठरवू शकता की ही हा जो हेअर कलर आता मी आणला आहे गोदरेजचा, समजा हेअर कलर आणला आहे मार्केटमधून, तो मला सुटेबल आहे का नाही ते. सो फॉर व्हॉट यू हॅव टू डू टू मेक द टेस्ट, क्लीन्स अ स्मॉल एरिया ऑफ द स्किन बिहाइंड द इयर. म्हणजे तुमचा जो इयर आहे, सो इयरचा जो मागचा भाग आहे, सो फर्स्ट यू हॅव टू क्लीन दॅट बिहाइंड द इयर. कानाच्या मागचा भाग जो आहे, सो यू हॅव टू फर्स्ट क्लीन दॅट. ऑर अपॉन द इनर सर्फेस ऑफ द फोर आर्म यूजिंग आयदर सोप अँड वॉटर ऑर अल्कोहोल. ऑर इनर सर्फेस जो काही आहे फोर आर्मचा, तिथे तुम्ही ही टेस्ट आहे ती करू शकता. बट मोस्टली दॅट बिहाइंड द इयर इज डन. Then apply small quantity of the hair dye as prepared for the use to the area. नंतर काय करायचं? तुम्ही जी ती हेअर डाय बनवलेली असेल, मीन्स तो डेव्हलपर आणि पावडर जो काही असेल ते वापरून जे तुम्ही हेअर डाय बनवलेली असेल ती कुठे करायची? त्याची स्मॉल क्वांटिटी आहे ती तुम्ही इयर जो काही आहे तुमचा त्या इयरच्या पाठीमागे थोडीशी ती लावायची. अँड अलाव इट टू ड्राय, अँड ती ड्राय व्हायला ठेवायची. देन आफ्टर 24 आवर्स वॉश द एरिया जेंटली विथ सोप अँड वॉटर. 24 आवर्स नंतर तो एरिया जो काही आहे जिथे तुम्ही ते अप्लाय केलेलं आहे तो काय करायचा? हळूवारपणे
you should wash with water, with soap and water. By using the soap and water, you should wash that hair dye where you apply behind the ear. First, what you have to do, you have to clean the area behind the ear. Then you have to prepare that mixture of the hair dye where you are going to use. Then apply that mixture to behind the ear, and after applying, allow it to dry. And after 24 hours, what you have to do, you have to wash this with the soap and water. Okay, then see, if no irritation or inflammation is apparent, appears, manje kay, jar tumhi ear cha pathimage tumhi ata 24 hours te thevlela aahe, means one day jar tumhi te thevlela aahe, ani samjha tumhala tyacha kahis tras hot nasel, irritation means kahi asa jhomtay kiwa kahi itching hotay kiwa kontyahi prakarchi suj aali aahe asa jar tumhala kahi vatatas nasel, then you should consider that, or you should assume that it is safe for your use. That is, there is no hypersensitivity to the dye exist. त्या डायला काय नाही आहे तर हायपरसेन्सिटिव्हिटी म्हणजे काय तर ज्याच्यामुळे मग त्याच्या प्रॉडक्ट हायपरसेन्सिटिव्हिटी होते म्हणजे काय होतं की त्या प्रॉडक्टच्या यूजमुळे काय होतं इरिटेशन होतं और इन्फ्लॅमेशन होतं. So if no irritation or inflammation is apparent, so it may be assumed that no hypersensitivity to the dye exists. So the test should, however, be carried out before each and every application. Test प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही हेअर डाय अप्लाय कराल, सो प्रत्येक वेळेला तुम्ही ही जी टेस्ट आहे ही करायची आहे बिफोर ईच अँड एव्हरी ॲप्लिकेशन. This preparation should on no account be used for dyeing eyebrows or eyelashes. See, हे जे प्रिपरेशन आहे तुम्ही म्हणजे कोणाला तरी असं उतारवयामध्ये कोणीतरी गेलं आहे किंवा त्यांचं आयब्रो आहे हे म्हातार म्हणजे असं दिसायला लागलेलं आहे, देन दॅट टाईम हे जे प्रिपरेशन आहे ते आयब्रोज आहेत आपल्या किंवा आयलॅशेस ज्या काही आहेत आपल्या, सो त्याच्या कलर करण्यासाठी वापरायचं नाही. सी, त्याच्यामुळे काय होणार, देअर शुड बी सिव्हिअर इन्फ्लॅमेशन ऑफ द आय. सी, आय इज व्हेरी डेलिकेट पार्ट ऑफ युअर बॉडी, सो देअर शुड बी सिव्हिअर इन्फ्लॅमेशन ऑफ द आय will occur or this may cause the serious blindness. Severe inflammation होईल आयचं आणि त्याच्यामुळे काय होईल तर यू मे सफर फ्रॉम ब्लाइंडनेस, म्हणजे तुम्हाला कायमस्वरूपाचं अंधत्व जे काही आहे हे येऊ शकतं. सो एक्झामला तुम्हाला जेव्हा हा क्वेश्चन विचारला जातो लेबलिंग ऑफ हेअर डायस, तेव्हा हे सगळं तुम्ही लिहिलं पाहिजे. हे जे पॅरामीटर्स आहेत हे खूप सोपे पॅरामीटर आहेत. फर्स्ट काय आहे, कॉशन जे काही आहे ही कॉशन लिहायची असते तुम्हाला की ह्या प्रॉडक्टमध्ये काय आहे, असे इन्ग्रेडियंट्स आहेत ज्याच्यामुळे स्किन इरिटेशन होतं. त्याच्यामुळे फर्स्ट तुम्हाला प्रिलिमिनरी टेस्ट करणं कंपल्सरी असतं. देन हा जो प्रॉडक्ट आहे, दॅट प्रॉडक्ट यू शुड नॉट बी यूज फॉर डाईंग ऑफ वॉट आयलॅश और आयब्रोज, बिकॉज इफ यू यूज इट इट मे कॉज सिरियस ब्लाइंडनेस. देन सी हाऊ दिस हायपरसेन्सिटिव्हिटी टेस्ट इज डन. त्याच्यावर अजून तुम्हाला मेन्शन करावं लागतं, दिस प्रिपरेशन मे कॉज सिरियस इन्फ्लॅमेशन ऑफ द स्किन, सो प्रिलिमिनरी टेस्ट इज यू शुड परफॉर्म इट. देन हाऊ दिस प्रिलिमिनरी टेस्ट इज परफॉर्म, वाय दिस प्रिलिमिनरी टेस्ट इज परफॉर्म, बिकॉज टू डिटरमाइन वेदर ऑर नॉट स्पेशल सेन्सिटिव्हिटी एक्झिस्ट टू दॅट प्रिपरेशन, ऑर वेदर दिस प्रिपरेशन्स इज सुटेबल फॉर यूज ऑर नॉट, टू डिटरमाइन दॅट यू हॅव टू परफॉर्म द प्रिलिमिनरी टेस्ट. So what you have to do to make the test, what you have to do, first you should clean the small area behind the skin, behind the ear. इयरच्या मागे जी काही स्किन आहे, सो तो एरिया तुम्हाला पहिल्यांदा काय करावा लागतो, क्लीन करावा लागतो. देन वॉट यू हॅव टू डू, ते जे हेअर डायचं जे सॅम्पल आहे, हेअर डायचं सॅम्पल ॲज प्रिपेअर्ड फॉर द यूज टू द एरिया, यू हॅव टू अप्लाय
to the lid and allow it to dry. So after 24 hours wash that area gently with soap and water. 24 hours nantar kay karaycha, jithe eye cha pati mage apply kelela ahe to area soap ani water ne wash karaycha. Ani mag observations kay ahe, jar irritation nasel, if no irritation or inflammation is apparent, jar tithe kahi irritation hot nasel kiwa inflammation hot nasel, then you should consider that there is no hypersensitivity to the dye exist or it is safe for use. Hypersensitivity nahi hai to so tumhi scalp cha hair varti te apply karu shakta. Then see, ही जी टेस्ट आहे प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही हेअर डाय सॅम्पल अप्लाय करणार आहात तेव्हा वापरायची आहे, टेस्ट परफॉर्म करायची आहे. देन यू शुड नॉट यूज टू डाय द आयब्रोज ऑर आयलॅशेस. सी इट, इफ यू यूज दॅट देन इट विज कॉज द सिव्हिअर इन्फ्लामेशन ऑफ द आय और यू मे सफर फ्रॉम द ब्लाइंडनेस. सो दिस इज अबाउट द लेबलिंग ऑफ हेअर डाय. हे काय आहे लेबलिंग, कसलं आहे तर हेअर डायचं लेबलिंग आहे. सो व्हॉट वी हॅड सीन टुडे, आजच्या लेक्चरमध्ये आपण काय काय बघितलं, लेबलिंग ऑफ वॅक्सिन्स, वॅक्सिन्सचं लेबल आहे, काय काय क्रायटेरियाज असतात त्याच्यामध्ये, काय काय पॅरामीटर्स आहेत हे आपण बघितले होते. ॲज पर मीन्स जनरल जे काही लेबलिंग रिक्वायरमेंट्स आहेत त्याप्रमाणेच काय असतात, दॅट इज नेम, बॅच नंबर, मॅन्युफॅक्चरिंग नंबर, पोटन्सी, एक्सपायरी डेट, then doses you should mention that, and along with that proper name, batch number, name and address of manufacturer, manufacturing license number, date of manufacture, expiry date, storage condition. Then we had seen here pack sizes of drugs. Then we had seen labeling of what, pharmacopoeial and other drugs. Then for alcoholic preparations, then for medicines containing methylated spirit, for disinfectants, then for veterinary drugs, then cosmetics, for we have started labeling of the cosmetics. So for the inner and outer label, so outer label and inner label, outer label madhe declaration of the net content in terms of what, that is weight for solid, semi solid, fluid measures, then you should combine with the numerical count if content is subdivided, and on inner label that is directions, warning, caution, special directions for the easy use of the consumer, then statement of names and quantities which are the hazardous or poisonous, then distinctive batch number. Then we had seen that is labeling of the hair dyes. Okay, so now we will stop over here. In next lecture we will see remaining labeling of that is labeling of toothpaste, labeling of Ayurvedic and Siddha drug or Yunani drug. So थँक यू, हॅपी लर्निंग. आजच्या लेक्चरमध्ये कोणाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला विचारू शकता. स्टे सेफ.